महाराष्ट्रातील 36 जिल्हे 36 बातम्या पाहण्यासाठी न्यूज G9 चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये स्थानिक असणारे लायसनधारक हमालांना काम देत नसून व्यापारी परप्रांतीय कामगारांना कमी पैशात राबवून घेत असून त्या कामगारांकडे बाजार समितीचं कुठल्याही प्रकारचं कायदेशीर हमालाचं लायसन नसून काम करत असल्याचा आरोप बाजार समितीचे हमाल मापाडीचे माजी संचालक सुनील पाखरे यांनी केला असून लवकरात लवकर बाजार समितीने यावर तोडगा काढावा नसता लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला। 15 वर्षापासून आम्हाला काम करत आहे आणि मी लायसन धारक आम्हाला असून माझ्यासोबत जे काही माझे जमलेले जे माझा हमाल वर्ग पूर्ण मित्र माझे, तर आज आम्हाला आजच्या रोजी मार्केट यार्डामध्ये 1 रुपयाचं काम नसून आणि काही व्यापारी लोक समजा गैरव्यवहाराने बाहेरून जे बिहारून कुठलं पण मजूर आणून कमी दरामध्ये काम करून घेऊ लागले आणि आम्ही स्थानिक म्हणजे भूमिपुत्र असून आम्हाला 1 रुपयाचं कुठलंही काम मिळत नाही मार्केटला। त्या कारणाने आमची आर्थिक परिस्थिती अजून बिकट होत चालली। आणि दुसरी गोष्ट अशी का त्यांच्याकडं 1 रुपयाचं कुठलं पण मार्केट यार्डाने त्यांना अधिकार दिलेला नाही का तुम्ही येऊन मजुरी करावी आणि आम्ही मार्केटच्या नियमानुसार काम करत आहे आणि करत आहो, पण तरी पण कमी दरामध्ये हे इथले स्थानिक जे व्यापारी आहे ते त्यांच्या कमी दरामध्ये काम करून घेत असतात आणि काम करून घेतात आणि रात्री बैरात्री कधी पण त्यांना बोलून घेतात। तिथलचे लोक जे आहे त्यांना काम म्हणजे न मिळाल्यामुळं अजून आर्थिक परिस्थिती बिघड होत चालली। सुरुटेशन कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा मार्केट यार्ड इथे भरपूर दिवसापासून बिहारहून आलेले काही हमाल कामगार आहे, हे भरपूर दिवसापासून काम करते पण स्थानिक जे हमाल आहे लायसनधारक हमाल यांना कुठल्या प्रकारचं या ठिकाणी काम मिळत नाही आहे। कारण की हमाली करून सुद्धा त्यांना ते त्याचा मोबदला सुद्धा द्यायला हे व्यापारी तर विरोध करताय आणि आजच्या तारखेला एवढे हमाली तर आज त्यांना काम नाही। आत्ता थोड्याच वेळामध्ये काही हमाली तर बाहेरचे हमाली येऊन तर गाडी भरण्याचं काम या ठिकाणी ते परराज्यातून येऊन करत होते, तर आज आम्ही त्यांना विनंती केली का बाबा हो तुम्ही बी बाहेर राज्यातून पोटभरासाठी आलेलो, आम्ही देखील या ठिकाणी काम करण्यासाठी आलेलो आहे, तर आम्हाला बी लेकरवाळ आहे आम्हाला काम पाहिजे तुम्ही जा, आम्ही त्यांना विनंती केलेली आहे। परंतु मार्केट कमिटी आणि व्यापाऱ्याचं ऐकून मार्केट कमिटी काय करते का आम्हाला वारंवार फोन करते का त्यांना काम करू द्या, नेमकं मार्केट कमिटी परराज्यातून आलेले हमाला काम करण्यासाठी वस्तू घ्या का स्थानिक लोक लायसन धारकाला मग लायसन देते कशाला, तुम्ही यार्डामध्ये बाहेरच्या लोकाला काम देऊ नका। जर आम्ही कमी पडत असन तर तो भाग वेगळा आहे, परंतु इथं आज हमाला काम नाही त्यांना काम मिळालं पाहिजे परराज्यातून आलेल्या लोकांना इथं काम करून देऊ नये। पहिलं आमचं पोट बघितलं पाहिजे, पहिला महाराष्ट्राच्या आणि गावातल्या नागरिकाला काम मिळालं पाहिजे हमाला काम मिळालं पाहिजे एवढीच आमची विनंती आहे। न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी धरम सिंग भीमरोट गंगापूर।